ताडोबा व्याघ्र प्रकल्प आजपासून पुन्हा एकदा खुला करण्यात आलेला आहे. कारण ताडोबा व्याघ्र प्रकल्पाचा जो कोर एरिया असतो, जो सर्वात मोठं पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र असतं, तो पावसाळ्याचे 3 महिने बंद असतात. कारण इंटरनल रस्ते जे आहे, अंतर्गत रस्ते जे आहे, ते कच्चे असतात आणि यावरून पर्यटकांच्या गाड्या जाऊ शकत नाही. आणि अनेक पशुपक्षी जे असतात, त्यांच्या प्रजननाचा हा काळ असतो, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब होऊ नये. त्यामुळे देखील या काळात जे पर्यटन आहे ते बंद करण्यात येतं. आणि साहजिकच आता पर्यटन जे आहे ते 1 ऑक्टोबर पासून सुरू होतं, मात्र काल मंगळवार असल्यामुळे आणि सर्व राष्ट्रीय जे पार्क असतात ते बंद असल्यामुळे आज हा सुरू झालेला आहे. आपल्यासोबत पर्यटकांची गाडी आहेत, पहिले पर्यटक आहेत. काकू, तुम्ही कुठून आलात आणि पहिल्याच दिवशी ताडोबात जात आहे, कसं वाटतंय? खूप छान वाटतंय आणि खूप अभिमानाने सांगू शकते की इथली व्यवस्था खूपच उत्तम आहे. आणि आजचा हा 3रा दिवस आहे आमचा, 3 पेरिफेरल राऊंड झालेले आहे. कोर मधली पहिली आहे. आणि आशा आहे की आधी सगळ्या वाघांचं आणि त्यांच्या मुलांचं दर्शन होईल आनंदाने. त्यांना बघू, पहिल्याच दिवशी तुम्ही पर्यटक ठरले आहात, कसं वाटतंय? आनंद आहे, एवढा सुंदर परिसर आहे तुमचा, प्युअर ऑक्सिजन आहे इथे, सगळं वन्य प्राण्यांचं चांगलं संपर्क केलेलं आहे तुम्ही, संवर्धन समजलं की नाही, प्रत्येक प्राणी हेल्दी दिसतो आम्हाला. तर हे होते काही पर्यटक जे इथे वाघ पाहण्यासाठी तर आलेच आहे, मात्र या दिवसात म्हणजे विशेषतः पावसाळ्यानंतर जे ताडोबाला एक वेगळ्या प्रकारची जाळी मिळते, इथं पूर्ण एक हिरवळ तयार होते, त्याचा सुद्धा आनंद इथे पर्यटक घेताना दिसत आहे. सारंग पांडे, एबीपी माझा, मोहर्ली, चंद्रपूर. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.